लॅबटेक इंजिनिअरिंग कुडाळ, GI रोलिंग शटर, गिअर शटर, कोलॅप्सिबल गेट्स, कंपाऊंड गेट्स, स्लेड गेट्स, ग्रिल्स सॉईल शीट प्रूफिंग, GI प्रोफाईल शीट प्रूफिंग आणि AC शीट प्रूफिंग. आमची वैशिष्ट्ये: क्वालिटी मटेरियल, क्वालिटी मेकिंग अँड क्वालिटी फिटिंग. आमच्याकडे अत्याधुनिक यंत्रसामुग्रीच्या सहाय्यानं सर्व प्रकारची औद्योगिक तसेच घरगुती फॅब्रिकेशनची कामं करून मिळतील. संपर्क: धनंजय मुकुंद चोपडेकर, 9158 75 1738. कणकवली शहरातील फ्लायओव्हर ब्रिजवर गुरुवारी रात्री झालेल्या अपघातात 2 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या मृत्यूला महामार्ग चौपदरीकरण ठेकेदार कंपनी व महामार्ग अधिकाऱ्यांना जबाबदार धरून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी कणकवली शहराध्यक्ष समीर नलावडे यांनी केली आहे. गेली 2 वर्ष महामार्ग चौपदरीकरण अंतर्गत अनेक समस्या प्रलंबित आहेत. कणकवलीत फ्लायओव्हर ब्रिजवर महामार्गाच्या दोन्ही बाजूच्या एका लेनवरच सिमेंट बॅरिकेड लावण्यात आली आहेत. मात्र सुरक्षिततेच्या दृष्टीनं कोणत्याही उपाययोजना केल्या नाहीयेत. त्यामुळे या ठिकाणी आतापर्यंत अनेकदा अपघात झालेत. मात्र असे अपघात होऊन देखील ठेकेदार कंपनीला जाग आलेली नाहीये. याबाबत वारंवार मागणी करून देखील ब्रिजचं धोकादायक काम हटवलं गेलं नाहीये व महामार्गावरच लावलेली बॅरिकेड देखील काढली गेली नाहीये. त्यामुळे अपघात होऊन मृत्यूचं प्रमाण वाढतंय. अशा वेळी या मृत्यूस कारणीभूत म्हणून महामार्ग ठेकेदार कंपनी व महामार्ग प्राधिकरणचे अधिकारी यांच्यावर देखील गुन्हा दाखल करावा अशी मागणी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी केली आहे. याबाबत गांभीर्याने दखल न घेतल्यास येत्या काळात महामार्ग प्राधिकरणच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली जाईल असा इशारा देखील नगराध्यक्ष नलावडे यांनी दिलाय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.